जगदंब जगदंब आज इथे जमलेल्या माझ्या शिवभक्तांना आज शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती. आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? 36 जातींचे बळ असणारे. त्रस्त मुघलांना करणारे. परत नाही फिरणारे. तिन्ही जगात जाणणारे. शिस्तप्रिय वाणी तेज जिजाऊंचे पुत्र. महाराष्ट्राची शान हार न मानणारे. राज्याची शान जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा. विजयाची तरवार चालून गेला निद्र छातीने सारा हिंदुस्तान हलून गेला. वाकनक्याने अफजलखानाचा कोतला काढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने सुद्धा त्याला झुकवून मुजरा केला. असा हा आनंद मराठा माझा शिवबाहून गेला माझा शिवबाहून गेला. 19 फेब्रुवारी 1630 या मंगल दिवशी शिवनेरी व तोफांचा कडकडाट होऊ लागला. सनई चौकडे वाजले. पुण्य आसमंतात आनंदाची उधळण झाली. याच दिवशी माता जिजाऊंच्या पोटी दीनदलितांचा कैवारी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणतील सारे माझा राजा. आजही गौरवगीते गाती ओवाळून पंचरती. तो फक्त आणि फक्त राजा शिवछत्रपती. शिवाजी महाराजांना आपल्या वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही तरी माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शिवाजी महाराज लहान वयाचे असताना त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी स्वप्न पाहिले. त्यांना स्वराज्य निर्माण करायला खूप अडचणी आल्यामुळे ते डगमगले नाही. त्यांनी तानाजी, बाजीप्रभू, सूर्यजी, जीवामार असे अनेक जीव देणारे मावळे तयार केले. स्वराज्याची प्रतिज्ञा, स्वराज्याची तोरण, गडाला पण सिंह गेला, प्रतापगडाचा पराक्रम, आग्र्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असा अनेक प्रसंग त्यांची ओळख पटवून देतात. प्रजेवरती अन्याय अत्याचार झाला हे महाराजांना सहन झाले नाही. सिंहाची चाल, गरुडाची नजर, सिंहाचा आदर, शत्रूचे मदर असे असावे मावळ्यांचे वर्तन ही शिवरायांची शिकवण. महाराजांविषयी बोलताना शब्द सुद्धा कमी पडतात असे बोलून मी माझे भाषण संपवते. बोला छत्रपती शिवाजी